नमस्कार ओम सायरा, मी सह्याद्री क्रांतिनाना मळेगावकर आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल मध्ये सहर्ष स्वागत आहे। तुम्ही मागे इंस्ट्रूमेंट पाहून वळकलाच असाल। मी आली आहे लॉजिक स्टुडिओ मध्ये आणि मार्केट मध्ये आता खूप व्हायरल गाणे आलेले आहेत, पण सगळ्यात हिट जे गाणं झालेलं आहे ते आहे ओ शेट, कारण की ते सगळं व्हॉट्सअपवर तुम्ही स्टेटस ठेवतात, रील्सवर ते गाणं व्हायरल झालं आणि फेसबुकवर तर सगळ्या व्हिडिओवर ते गाणं असतं। तर आता आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांचे गायक उमेश गवळींना। तर आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया गाण्याबद्दल, त्यांना गाणं कसं सुचलं हे सर्व आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत। तर चला आता त्यांच्याकडनं जाणून घेऊयात आपण, चला। आहेत ओ शेटचे गायक उमेशजी गवळी। तर आता ह्यांच्याकडून आपण थोडेसे जाणून घेऊया, कारण की ह्यांचं गाणं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर सगळ्यावर खूपही व्हायरल झालेलं आहे आणि सगळ्याकडं म्हणजे सगळे आता ते गाणं ऐकतात आणि सगळ्याच्या तोंडावर ओ शेटच आहे। तर आता चला आपण ह्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊया ह्यांच्याबद्दल। आणि ह्यांचं नाव उमेशजी गवळी आहे, पण आता ह्यांना पण उमेशजी गवळी न म्हणता ओ शेटच म्हणूया। नमस्कार सर, आपलं थोडंसं इंट्रोडक्शन द्या। नमस्कार, मी गायक आणि संगीतकार उमेश गवळी, मी राहायला बेबीवाडी पुणे येथे आहे। तिथे माझा स्वतःचा लॉजिक स्टुडिओ आहे, रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे। त्याच्यामध्ये बरेचसे गाणे आम्ही रेकॉर्ड करतो। चांगले चांगले नामवंत गायक संगीतकार माझ्या इथे स्टुडिओला गायला येतात। आणि मी प्रोफेशन माझं मी कीबोर्डिस्ट आहे मुळात, त्याच्यानंतर प्रोग्रॅमिंग अरेंजिंग करतो। आणि आत्ता सध्या ओ शेटनी आत्ता इथपर्यंत मला पोहोचवलं आहे, त्याबद्दल मी सर्व रसिक बाईबापांचं पहिल्यांदा आभार मानतो की त्यांच्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या। ओके, तुमचे अजून म्हणजे आता तुमचे खूप सारे गाणे असतील, तर तुमचे गाणे कोणते कोणते व्हायरल आणि हिट झालेत ते आम्हाला सांगाल का? हां, सगळ्यात पहिलं माझं गाणं, तशी मी बरीचशी गाणी गायली, पण सगळ्यात पहिलं माझं गाणं हिट जे झालं ते रसिक माईबापांनी खूपच डोक्यावर घेतलं होतं। ते म्हणजे तुला काही सोनं लागलंय का हे गीत होतं। त्याच्यानंतर दुसऱ्याच वर्षी लगेच घुंगरू पैंजणाचं पायात वाजलं, तुझं नि माझं लफडं गावात गाजलं हे गीत पण खूप व्हायरल झालं। ते संगीत मराठी वगैरे सगळ्या चॅनलला लागलं। त्याच्यानंतर आत्ता मागे ओ शेटच्या अगोदर रील्सला तुफान चालू होतं गाणं, घरची असून घरची असून तिला बाय बाहेर पाठवली आणि स्वतःची सोडून दुसऱ्याची बायको पाठवली, ते पण गाणं खूप व्हायरल झालं। आणि त्याच्यानंतर आता ओ शेट हे गीत महाराष्ट्रातल्या तमाम रसिकांनी डोक्यावर घेतलेलं आहे। तर आता सगळ्यांना खूप उत्सुकता असेल तुमच्याकडून गाणं ऐकायची, तर गाण्यातलं छोटंफार तुम्ही कडवा म्हणून दाखवा। कोणत्या गाण्याचं? ओ शेट मधलंच म्हणून दाखवा। ओ शेट जित तित चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली। अहो जित तित चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली। ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेट तुम्ही माणूस हायलय ग्रेट। वा, गाणं तर खूप छान प्रमाणे आपण ऐकल्यावर छान वाटलं आपल्याला। पण हे जे लोकांना आता गाणं दिसतं, पण हे जे तुमच्या गाण्यामागचं स्ट्रगल आहे, तुमची जी लाईफ म्हणजे लाईफ स्ट्रगल आहे, तो जरा आम्हाला ऐकायला खूप आवडेल। यामागे स्ट्रगल म्हणजे खूपच मेहनत आहे आणि ती माझी काही एकट्याची मेहनत नाही आहे। आमचे मित्र आहेत प्रणिकेत खुणे, ते उस्मानाबादला राहिले आहेत। आणि आमची मैत्रीण आहे संध्या केशे, ती नाशिकला राहिले आहे। तर नाशिक, उस्मानाबाद आणि पुणे असा हा प्रवास आहे। तर संध्या केशेला हा ट्रेंडिंग विषय
डोक्यात आला तिच्या की ओ शेट हा ट्रेंडिंग विषय, कारण सहज आपण स्टेटसला म्हणतो ओ शेट, ओ र काय कुठं आहे शेट, असा सहज बोली भाषेतला शब्द आहे आणि जनरली कुणीही यूज करतं, कोणता मंत्री असेल किंवा कोणी असेल किंवा मंत्री असेल तर तो यूज होतो, तर तो कॅची शब्द आम्ही उचलला. मग संध्यानी त्याच्यावर एक गाणं गीत तयार केलं, तिने प्रणिकेतकडं पाठवलं, प्रणिकेतनी ते कंपोजचं करायचं ॲडजस्टमेंट केली की बाबा असं असेल तसं असेल, मग त्याचं माझं त्यांनी मला पाठवलं, मग मी त्याचं म्युझिक कसं असेल आमची चर्चा झाली, त्याच्यानंतर मग मी परत रिटर्न गाण्यामध्ये काय करेक्शन आहेत वोकल वगैरे पुढे मागे कसं काय नाही का, किंवा चालीमध्ये बदल किंवा लिखाणामध्ये थोडेसे चेंजेस वगैरे, मग मी प्रणिकेतला पाठवलं, त्यांनी संध्याला पाठवलं, मग ते सगळं फायनल झाल्यानंतर मी गायलं ते गाणं आणि ते गायलं आणि त्याचं म्युझिक केलं आणि प्रणिकेतला रिदम सेक्शनसाठी पाठवून दिलं. असा हा सगळा प्रवास आहे. हे तर झालं तुमच्या म्हणजे गाण्यामागचं स्ट्रगल, तुमचं रिअल जी लाईफ आहे त्याच्या मागचं स्ट्रगल काय आहे? त्याच्या मागचं स्ट्रगल म्हणजे 1972 जो दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये माझे वडील आमचे काका ते एक एक करून पुण्याला आले, कारण पोटापाण्याचा प्रश्न होता आणि काहीच माहिती नव्हतं काही नव्हतं. मग ते पुण्यात आले, त्यांनी खूप वेगवेगळ्या ठिकाणी मंडईमध्ये त्यांनी हमाली काम वगैरे हे करत स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, त्यांनी स्वतःचं घर घेतलं, जो आंबेलोडा झोपडपट्टीमध्ये त्यांनी घर घेतलं, तिथून मग त्यांची वाटचाल सुरू झाली आणि आमचं खानदानी पेशा बँड वाजवणे, म्हणजे माझे वडील क्लॅरनेट वाजवतात, ट्रम्पेट वाजवतात, सॅक्सफोन वाजवतात, ब्लोईंग इन्स्ट्रुमेंट भरपूर वाजवतात, आणि ते वाजवत आणि इतर काम करत त्यांनी आमचं शिक्षण, आमचं बाकीचं कलेतील जे काय आवश्यक गोष्टी आहेत आम्हाला पोषक अशा कुठे क्लास वगैरे तर ते त्यांनी केलं, आणि माझ्या रक्तातच कला असल्यामुळे मी काय उपजतच असल्यामुळे ते झालं शक्य. पण त्यांना त्या काळात वडिलांना इतका म्हणजे हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या, पण त्यातूनही आमचं शिक्षण वगैरे त्यांनी केलं. आंबेलवाडा झोपडपट्टीमध्ये राहत असताना आम्ही एक बँडची निर्मिती केली, स्वर सारंग बँडची निर्मिती केली, मग त्यामध्ये मी कीबोर्ड वाजवायला शिकलो, लहानपणीच मला आवड होती त्याच्यामुळे मी कीबोर्ड वाजवायला शिकलो, मग कीबोर्ड करता मग ॲक्टोपॅड, मग बँडमधले बरेचसे इन्स्ट्रुमेंट सॅक्सोफोन वगैरे ते मी प्लेइंग करायला लागलो, ते करता बाकीचे पण बँड आहेत त्याच्यामध्ये पण मी नोकरी केली. फार 2-2500 पगार असेल महिन्याला, तेवढ्या तुटपुंजा पगारीत पण मी नोकरी केली. पुण्यामध्ये बरेचसे नामवंत बँड आहेत ना, ते सगळे मला आत्ता ओळखत आहेत, आणि त्यावेळेस मी दरबार बँड, प्रभात बँड असं करत मग परत मयूर बँड, गंधर्व बँड अशा बँडमध्ये काम करत मग अशी इच्छा निर्माण झाली की आता हे किती दिवस करणार, आपल्याला जर अजून वेगळं काहीतरी केलं पाहिजे. मग त्याच्यानंतर माझे मोठे बंधू आहेत, त्यांनी म्हटले की आपण तू ऑर्केस्ट्रा लाईन जॉईन कर, मी तुला हेल्प करतो, आणि माझ्या भावानी स्वतःचं ॲग्रीमेंट केलं आणि एका बँडमध्ये स्वतःचं ॲग्रीमेंट केलं आणि तिथून जो ॲडव्हान्स उचलला त्याच्यातून आम्ही सेकंड हँड कीबोर्ड घेतला. मग तिथून पुढं मी लोकधारा, लावणी, छोटे मोठे ऑर्केस्ट्राचे शो, मग सेलिब्रिटी शो अशा सगळ्या शोजमधून मी कीबोर्ड वादनाचं काम केलं, आणि कीबोर्ड वाजवत असताना त्यातून मला गायची तर आवड होतीच, पण मी असं कधी ट्राय केलं नव्हतं. मग असंच लावणींच्या कार्यक्रमामध्ये कधीतरी कोरस द्यायचो किंवा कधी कधी मग सिंगर नसेल तर एखादा पॅच, खंडोबा पॅच म्हणा किंवा असं आनंद शिंदे पॅच असे ते गीतं गायचो. मग ते करत असताना डोक्यात विचार असा आला की आता किती दिवस धावपळ करणार, कारण म्युझिशियन म्हणल्यानंतर ते इन्स्ट्रुमेंट कॅरी करायचं, लांब दौऱ्याला जायचं, तिथून अवेळी जेवण, अवेळी नाही का जागरण, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मग माझे एक मित्र होते त्यांच्यामुळं आता हे सगळं स्टुडिओची निर्मिती झाली, ते म्हणजे सुधीरजी नेमाने. सुधीरजी नेमाने हे उत्तम अँकर आहेत आणि डबिंग आर्टिस्ट आहेत, त्यांनी मला
प्रोत्साहन दिलं ते म्हणाले की तुम्ही स्टुडिओची निर्मिती करा, कारण तुम्ही कीबोर्डिस्ट आहात आणि तुम्हाला म्युझिकची चांगली जाण आहे, तर तुम्ही स्टुडिओ केला तर तुम्हाला चांगला फायदा होईल, कारण तुम्ही कीबोर्डिस्ट आहात आणि प्रोग्रॅमिंग सेटअप जर तुम्ही केला तर इतर बरेचसे लोक आहेत ते प्रोग्रॅमिंग करतात, पण वैयक्तिक असे तुमची ओळख होणार नाही. स्टुडिओच्या माध्यमातून तुमच्याकडे लोक येतील, तुम्हाला भेटतील, मग तिथं कामकाज चालू होईल, त्यातून तुम्हाला अनुभव येत जातील, तुम्ही शिकाल पण आणि दोन पैशाचं तुम्हाला जीवनाचं साधन होईल तुम्हाला. मग मी सुधीर नेमाडेंच्या सांगण्यावरनं मी निर्णय घेतला, पण पैशाची तशी काही व्यवस्था नव्हती, कारण मी घर घेतलं होतं, घर बांधलं होतं, त्याचंच अगोदर डोक्यावर कर्ज होतं आणि ते कर्ज अजूनही फेडतो आहे. अजूनही माझ्या डोक्यावर खूप कर्ज आहे, बँकांचं कर्ज वगैरे आहे, पण त्यातूनही एक समाधान असं आहे की बाबा मी ज्यावेळेस स्टुडिओ केला त्यावेळेस उसने वगैरे पैसे घेऊन इकडून मित्रांकडून किंवा बँकांचे घेऊन केला, पण ते करत असताना मला खूप त्रास सहन करावा लागला, कारण मला जे करायचं होतं त्याच्यासाठी मी इतका मनापासून तळमळत होतो, धडपडत होतो, पण काही गोष्टी एक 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 करताना मला खूप अडचणी येत होत्या पैशा पाण्याच्या, तरीही मी जिद्द सोडली नाही आणि मी स्टुडिओ केला. स्टुडिओ केल्यानंतर सुरुवातीला तर असं वाटलं की नाही आता आपले सगळेच मित्र म्युझिकशी रिलेटेड आहेत तर ते आपल्याला मदत करतील किंवा मग आपल्या स्टुडिओमध्ये गायला येतील, माझी इथं काम जोराने चालू होईल. पण सुरुवातीच्या काळात तसं काय झालं नाही, एक वर्षभर मला काहीच म्हणजे काम नव्हतं. मग त्यावेळेस मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो, कारण म्हणलं आता एवढं 20-25 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली आपण आणि काम नसेल तर ते कर्ज कसं फेडायचं आणि होणार कसं, नाही का घर कसं चालवायचं, हा प्रश्न होता. तरीही त्यातून मी जिद्द हरली नाही, मी बसल्या बसल्या वैयक्तिक कंपोजिंग केलं, मग गाणी गायला लागलो फावल्या वेळात, मग गायला लागलो. त्याच्यामध्ये माझ्या बरेचसे सहकाऱ्यांची साथ आहे, त्याच्यामध्ये बापू नानवरे असतील, प्रवीण येवलेदादा असतील, अंबादास कदम असतील, राहुल चांदणे असतील, असे बरेचसे सहकाऱ्यांनी मला साथ दिली. आणि मग एक दीपकजी गायकवाड आहेत आमचे मित्र, ते सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतात, तर त्यांनी एक विषय मला ऐकवला, तो मला खूप आवडला, मी त्यांना ताबडतोब पुण्याला बोलवून घेतलं आणि पुण्याला आल्यानंतर त्यांनी मला तो विषय ऐकवला, मग आम्ही त्याच्यावर पूर्ण पेपर वर्क केलं, काय शब्द असतील, कसे डायलॉग असतील, कसं असेल बांधणी, कशी असेल अरेंजिंग, काय असेल, हे सगळं डिस्कस केलं आणि मग ते गाणं मी गायलं. ते गाणं गायलं आणि 7 दिवसात ते गाणं इतकं व्हायरल झालं की ते मला विश्वासच बसला नाही त्या गोष्टीवर. आणि एक अभिमानाने सांगायची गोष्ट म्हणजे अशी त्या गाण्याची, कारण मी बँड ज्यावेळेस लहानपणी वाजवायचो त्यावेळेस बँडवाल्याला नवीन आलेलं मार्केटमध्ये आलेलं गाणं वाजवावंच लागतं, नाहीतर जे असतात नाचणारी मुलं वगैरे त्यांना ते शिव्या घालतात, तर ते मी बऱ्याचशा शिव्या खाल्लेल्या होत्या, त्याच्यामुळे मी नवीन गाणं जे असेल ते आम्हाला बँडवाल्याला बसवावंच लागतं आणि जे गाणं हिट असतं ते बँडवाल्यांमुळेच हिट असतं, कारण बँडवालाच तो गल्लेबोळा जिकडे तिकडे वाजवतो आणि त्याच्यापर्यंत तो जे वाजवतो गाणं त्याला बसवावंच लागतं, मग तिथून ते व्हायरल व्हायला चालू होतं. आणि मी इतका समाधानी झालो की तुला काय सोनं लागलं आहे का गाणं, हे माझ्याच बँडच्या गाडीवर तुफान पब्लिक गर्दी होते आणि नाचत होते आणि मी स्वतः गायलेलं, मी स्वतः कंपोज केलेलं ते गाणं जेव्हा बँडच्या गाडीवर वाजलं त्याला त्यावेळेस मला खूप खूप म्हणजे खूप समाधान झालं. आणि तशीच मग मी वाटचाल करत राहिलो. मग वर्षभरानंतर माझं दुसरं एक गाणं आलं, घुंगरू पैंजणाचं, त्याही गाण्याला इतका प्रतिसाद मिळाला, मग माझा कॉन्फिडन्स वाढला, मग मी त्याच्यानंतर बरीचशी गाणी केली आणि हिट गाणी दिली, त्याच्यानंतर आत्तापर्यंत मी हे माझं 5वं गाणं हिट आहे, ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, असं सगळा प्रवास आहे. आणि हे जे तुमचं गाणं आहे ते मला सांगायला खूप आनंद होईल की हे तुमचं गाणं आल्याप्रमाणे एकच दिवसात खूप व्हायरल झालेलं आहे,
एकाच दिवसात ते व्हॉट्सअपवरही फेमस झाले, इंस्टाग्रामवरही आणि फेसबुकवरही. हे गाणे इतकं व्हायरल झाले की एका दिवसात 1 मिलियन व्ह्यूज झालेत, म्हणजे 1 मिलियन लोकांनी पाहिले. आणि या गाण्याचा आज 6वा दिवस आहे. आज यूट्यूबवर पाहिलं तर 6 मिलियन व्ह्यूज आहेत या गाण्याला. आणि ज्याच्या त्याच्या तोंडात आज शेटच आहे. व्हिडिओ ओपन केले, इंस्टाग्राम वरती स्वाईप केलं की ओ शेटचं गाणं येत आहे. आणि मग अशी पण फुल घेताना शेट एक फुल द्याव असं म्हणून सगळे शेट शेटच करतात, ज्याला त्याला शेट असतं त्याच्या तोंडात. तर सरांकडून सर म्हणजे एवढे व्हायरल झालेत की आता माझ्या तोंडात पण त्यांना शेटच म्हणून वाटतंय. तर शेट, तुमच्याकडून आम्हाला हे शेटवालं गाणं सगळं पूर्ण ऐकायला म्हणजे खूप छान वाटेल. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या तुम्हाला हे गाणं ऐकायला भेटणार आहे. तर प्लीज ट्रेंडिंग अपलोड झालं या उमेशनं गाणं गायलं या संध्या प्रणिकेत नावात पावर आहे मार्केटला गाणं हेच वाजणार हाय. ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, अहो शेट तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. जित तित चर्चा तुमची हो झाली नावाला तुमच्या डिमांड आली. जित तित चर्चा तुमची हो झाली नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, अहो शेट तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. धन्यवाद. तर ही पूर्णी झलक आपल्या ह्याच्यावर पाहायला भेटली आहे. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की मी या एवढ्या मोठ्या सरांची मुलाखत घेणार. मला हे सगळं स्वप्नातच वाटतंय कारण की मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या सिंगरला भेटलेली आहे आणि मला खूप आनंद होते. मी काय बोलू, मला असं म्हणजे कसं तरी होत आहे. बट मला खूप छान वाटतंय की मी या सरांना भेटले आणि पूर्ण गाणं असं अक्षरशः ऐकलेलं आहे. तर मला खूप छान वाटतंय. आता ओ शेट तर खूप ट्रेंडिंगला आहे, पण आता ह्यांची जी जुनी गाणी आहेत जे की खूप व्हायरल झालेली आहेत, आताही ते व्हायरल आहेत, तर आपण ह्यांच्याकडून ऐकून घेऊया. तर घुंगरू बैंजणाचं हे मला ऐकायचं आहे तुमच्याकडून. सोड ग तुझा तुया जीवाचा ग घोर, सोड ग तुझा तुया जीवाचा ग घोर. हात दे हातामध्ये जाऊया ग दूर, हात दे हातामध्ये जाऊया ग दूर. अग लग्नासाठी परमिशन, लग्नासाठी परमिशन ही कशाला लागलं, लग्नासाठी परमिशन ही कशाला लागल. अन तुझं नि माझ लफड गावात गाजल, सख्य तुझं नि माझ लफड गावात गाजल. घुंगरू पैंजनाच पायात वाजल, घुंगरू पैंजनाच पायात वाजल. अन तुझं नि माझ लफड गावात गाजल, सख्य तुझं नि माझ लफड गावात गाजल. आता दुसरं तुला काय सोनं लागले का म्हणा, तुला काय सोनं लागले. रुबाबान वागण तुझ आणि ते तोऱ्यान चाललं, रुबाबान वागण तुझ आणि ते तोऱ्यान चाललं. अग मस्क मारू किती ग तुला तुझ वाकडच बोलणं. सोबत नसत पोरांना पोरीन पुढे झुकणं, मग असं पोरींचं रूप किती बी देखलं. मग आली तर आली उडत गेली, आली तर आली उडत गेली. तुझ्या वाचून आडलाय का, तुझ्या वाचून आडलाय का. अग पळ तुला काही सोनं लागलंय का, तुला काही सोनं लागलंय का, तुला काही सोनं लागलंय का, तुला काही सोनं लागलंय का. धन्यवाद. हे गाणे खूप व्हायरल झालेलं आहे आणि तुमची अशी सर्व गाणी व्हायरल झालेली आहेत. तर उमेशजींचं म्हणजे आपण जीवन प्रवास पुन्हा गाण्याचं कसं सुचलं ते सगळं आपण आता त्यांची मुलाखत झाली. पण या गाण्याच्या मागं, कलेच्या मागं अजून कलाकार आहेत.
तर जे की लेखक आहेत तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया थोड्याशा म्हणजे कसं सुचलं वगैरे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. दीदी तुला हे गाणं म्हणजे लिहायचं कसं सुचलं पुन्हा तुझं इंट्रोडक्शन दे. माझं नाव संध्या ज्ञानेश्वर केशे. हे गाणं सुचलं म्हणजे बघ ना इन्स्टाला किंवा फेसबुकला तू पण बघत असशील की ओ शेट कसं आहे ना शेट ॲक्च्युली कसं आहे ना शेट बरं का शेट असे शब्द उच्चार होत असतात नाही का. मग कुठेतरी मला वाटलं आणि मी सांगितलंच नाही कोणाला पण प्रणिकेतला वाटलं आणि त्याने बोलून दाखवलं मला. तो म्हणाला की आपण ओ शेट ह्या विषयावर ते गाणं करायचं का. तर मी म्हटलं काय हरकत आहे करून बघू चाललं तर चाललं. मग प्रणिकेत म्हटला ठीक आहे करायला घे. पण 8 दिवस काय ते जमलंच नाही करायला. आणि नंतर प्रणिकेत म्हटला की आता करायला घेच बाई आता करायचा ते विषय आणि आपण काहीतरी ट्रेंडिंग आणूयात का मार्केटला. म्हणून मग आम्ही गाणं लिहायला सुरुवात केली आणि शब्द सुचत गेले तसं गाणं पूर्ण झालं. म्हणजे तुम्ही हे गाणं लिहिलंय आणि ह्यांनी त्याला ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट. हे गाणं आम्ही दोघांनी लिहिलं दोघांनी कंपोज केलं आणि उमेशदादाने ते आम्हाला गाऊन दिलं. तर आपण पाहिलं या दोघांनी मिळून खूप छान प्रमाणे गाणं लिहिलं दोघांनी मिळून ही रिमिक्स बनवलं. तर आता दीदीकडनं आपण जाणून घेतलं आता दादाकडून जाणून घेतलं. दादा तुझं इंट्रोडक्शन दे. नमस्कार मी प्रणिकेत काकासाहेब खुने उस्मानाबाद जिल्ह्यातून. मी एका छोट्याशा किणी गावातून आहे. तर माझं सांगायचं झालं तर मी माझी सुरुवात एक DJ म्हणून सुरुवात केली आणि मी अगोदर फक्त DJ रिमिक्स वगैरे सॉन्ग बनवायचो. आणि जेव्हा संध्या आणि मी दोघंजण भेटलो तेव्हा तिनं मला सांगितलं की माझ्याकडे एक गाणं आहे तर आपण त्याला रेकॉर्ड वगैरे करून म्हणजे करू शकतो का तू संगीत वगैरे देऊ शकतो का. तर मी म्हणले आधी तर मी काहीच केलेलं नाही आहे तर ट्राय करू. मग तिनं पण म्हणली प्रयत्न करायला काय हरकत आहे. मग असं मिळून आम्ही ते रेकॉर्ड वगैरे केलं रेकॉर्ड पण झालं आणि मग तिथून आमची म्हणजे सुरुवात झाली नाही का संगीत क्षेत्रामध्ये. आणि मग त्याच्याकडे पण बरेचसे ती पण स्वतः लिहिते आणि मग आम्ही दोघं सोबतच करतो नाही का अशी सुरुवात आहे. तुमची आणि उमेशजीची म्हणजे ओळख कशी झाली. सांगायचं झालं तर तुला काय सोनं लागलं का हे आपण सगळ्यांनी गाणं ऐकलेलं आहे. आणि मग आम्हाला असं वाटलं म्हणजे मी जेव्हा सरांचं गाणं ऐकलं तेव्हा खरंच मला खूप आवडलं होतं आणि मी सरांचा फॅन झालो होतो. मग मी संध्याला बोललो की संध्या आपण उमेश सरांसाठी एक गाणं लिहायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला ते गाऊन घ्यायचं आहे. मग असं करत करत मी सरांचा नंबर वगैरे मिळवला सरांशी कॉन्टॅक्ट केला की सर असं असं गाणं आहे आम्हाला ते गाणं तुमच्याकडून करायचं आहे. मग ठीक आहे सर बोलले पाठव आपण करून बघतो मी आणि तुला सांगतो. मग ते गाणं सरांना पाठवल्यानंतर सरांनी बघितलं सरांना विषय आवडला. मग त्या गाण्याचं नाव नाही का भारी शोभून दिसते ग तुझी आणि माझी जोडी असं त्या गाण्याचं नाव होतं. मग ते सरांकडून आम्ही गाणं करून घेतलं आज ते देखील गाणं यूट्यूबवरती आहे आणि त्याला पण चांगल्या प्रकारे यूट्यूबवरती व्ह्यूज आहेत. आणि सरांची आणि त्याची फक्त फोनवर ओळख झालेली होती. आणि आज आम्ही ओ शेट नंतर आज प्रत्यक्षात आम्ही भेटलेलो आहे समोरासमोर या प्रोजेक्ट मधून. हो खूप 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 भारी वाटतंय सांगू शकत नाही. हो फक्त फोनवर काम प्रत्यक्षात पहिल्यांदा भेटलो आम्ही. मग आता तुम्ही गाणं लिहिलं हे सगळ्यांना माहिती की तुम्ही गाणं लिहिलं. मग तुमच्या म्हणजे मित्रांचा प्रतिसाद काय होतं ते तुम्हाला काय म्हणतात. मला तर वाटतं शेटच म्हणत असते. कुठं पण दिसलं तरी ओ शेट म्हणतात आणि कॉल जरी केला तरी ओ शेटच म्हणतात. त्यात काही विशेष गाणंच लागतं मग तुमच्या मित्रांना म्हणजे असं वाटत असेल की आपला फ्रेंड येतो तर त्यांनी असं काहीतरी केलंय मग आपला फ्रेंड आहे म्हणून मला अभिमान वाटतो असं काय म्हणतात. हो बोलतात येतात सेल्फी काढतात बुके घेऊन येतात म्हणजे नाही का जे त्यांना नाही का जे करावं असं वाटतं सर्वांना सांगतात की माझा मित्र आहे नाही का म्हणजे उस्मानाबादचं नाव मोठं करतोय असं म्हणजे प्रतिक्रिया अभिमान वाटतोय तुझ्याबद्दल वगैरे. म्हणजे तुम्हालाही छान वाटत असेल. खूप खूप छान वाटत. मलाही जाव पहिल्यांदा माझा सत्कार झाला तर खूप छान वाटलेलं. हो तर म्हणजे याप्रमाणे यांना खूप उमेश सरांना या दीदीला या दादाला सगळ्यांना खूप छान प्रमाणे म्हणजे या गाण्यामुळं प्रतिसाद भेटलेला आहे आणि हे गाणं खूप हिट आणि व्हायरल झालेलं आहे.
आता ओ शेट हे गाणं सर्व मुलांमध्ये प्रसिद्ध झाले, सर्व एक दुसऱ्यांना शेट म्हणतात, पण आता मुलींचं काय हे जाणून घेऊ आपण दीदी। म्हणजे कसं आहे ना, चार पाच दिवसांपूर्वी पर्यंत मुली व्हिडिओ बनवत नव्हत्या बरं का ह्या गाण्यावर, पण आता मुली सुद्धा या गाण्यावर व्हिडिओ बनवत आहेत। म्हणजे रीलला आणि फेसबुकला वगैरे बघितलं तर व्हिडिओ भेटतात बघायला, आणि आमचे काही फ्रेंड्स आहेत ते आम्हाला आता मुलींनी केलेले व्हिडिओ सुद्धा शेअर करतात। पण हा विषय झाला शेट लोकांसाठी ना, म्हणजे मुलांसाठी, तर आता आपण मुलींसाठी पण काहीतरी करून टाकूयात धमाकेदार, काय वाटत तुला? मग ते गाणं तुम्ही म्हणा। चालेल, प्रयत्न करेन। हो, तर आता आपल्यासाठी एक छानसं गाणं येणार आहे मुलींसाठी स्पेशल, मुलींसाठी स्पेशल। तर आपण पाहूया आता कोणची दीदी गाणं म्हणणार। तर आता स्पेशली आपल्या म्हणजे आपण मुलींसाठी दीदी आता तिच्या आवाजात एक गाणं घेऊन येणार आहे। तर हे गाणं पाहण्यासाठी डीजे प्रनिकेत ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दीदीचं गाणं लवकर पाहायला भेटेल आणि आपण दीदीच्या गाण्याची वाट पाहूया। कारण की जसं ओ शेट व्हायरल झालं तसं हेही गाणं व्हायरल होणार आहे, मला म्हणजे अशी आशा आहे हो की व्हायला पाहिजे, खूप व्हायरल व्हायला पाहिजे हे गाणं। आता आपण जिने लिहिलंय म्हणजे या दीदीने लिहिलंय ते गाणं आता आपण हिच्याकडूनच ते ऐकूया गाणं। तर प्लीज स्टार्ट। ट्रेंडिंग अपलोड झाले या उमेशन गाणं गायले या, संध्या प्रनिकेत नावात पावर है, मार्केटला गाणं हेच वाजणार है। ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, ओ शेट तुम्ही माणूस है लई ग्रेट, जिथ तिथ चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली, जिथ तिथ चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली। ओ शेट तुम्ही नादच केलाय थे, ओ शेट तुम्ही माणूस है लई ग्रेट, आहो शेट तुम्ही नादच केलाय ग्रेट, आहो शेट तुम्ही माणूस है लई ग्रेट। ए हे गाणं ऐकून तर मला वाटतंय की दीदी जे आपल्यासाठी गाणं आणणार आहे ना ते खूप भारी होणार, कारण की हे गाणं एवढं छान म्हणते तर आपलं गाणं किती छान म्हणणार ती, असं ऐकून मला खूप छान वाटलं। ती म्हणजे तिच्या आवाजातून खूप छान म्हटली ती। उमेश सरांचं हे जे गाणं आहे ते लॉजिक स्टुडिओला रेकॉर्ड झालेलं आहे, त्यांच्या लॉजिक स्टुडिओ यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरून लाईक द्या, त्यांना खूप व्हायरल करा। जसं त्यांच्या गाण्याला तुम्ही व्हायरल केलं तसं त्यांच्या स्टुडिओला प्रेम द्या, त्यांनाही प्रेम द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद। ओम साईराम। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये। धोकेबाजांना दूर आता केलया, मनात तुम्हालाच ठेवलया, आपला जिगर ट्रिगर तुम्हीच आहे, उगाच बाता मी मारत नाही। ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, आहो शेट तुम्ही माणूस हाय लई ग्रेट, जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली, जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली। ओ शेट तुम्ही नादच केलाय थेट, आहो शेट तुम्ही माणूस हाय लई ग्रेट।